नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे आणि त्याचबरोबर आमच्या आम्ही कोकणकर ऑफिशियल या चॅनलवर तुमचा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आम्ही जो व्हिडिओ करत आता होतो एकदम असं धमाकेदार व्हिडिओ होतोला. तर आता आम्ही चाललो तिवऱ्यात मित्राकडे. तर त्या मित्राची ओळख तुमका थंय गेल्यावर करून देतोयच. तर आता तुम्ही चाललाव की तर त्याच्या बहिणीचा हा साखरपुडो आज. तर आम्ही 2-3 दिवस येत होता डेकोरेशन वगैरे करू. तर तुमका सगळं दाखवतोय थंय गेल्यावर. चला तर व्हिडिओ आपण सुरुवात करूया आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि होय, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला ह्या व्हिडिओ सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आम्ही त्याच्या घराकडे पोहोचलो आहोत आणि तुमका दाखवतो आम्ही केली सजावट. आम्ही दोघांनीच नाही तर होते बाकीचे. तर ती तुमका सजावट वगैरे दाखवतोय. त्यानंतर माझ्या मित्राची पण तुमच्याशी ओळख करून देतोय. चला तर आधी सजावट बघूया. मित्रांनो, ह्या मंडपाकडे आणि त्याचबरोबर इकडे टेस्ट पण केला. तर मित्रांनो, तुमका मग सांगितलंय की माझ्या मित्राची तुमच्याशी भेट करून देतोय. तर हे बघा, हो तो मित्र आणि ह्याच्याच बहिणीचं लग्न. ह्याचं नाव अक्षय मस्कर आणि ह्याचं चुलत भाऊ महेश मस्कर. तर तुम्ही बघू शकता मागे स्टेज वगैरे केलेलो आहे आणि आता पूर्ण हे का फुगेवर लावचं ते दुपारी लावणारच आणि त्याचबरोबर रांगोळी पण काढणार आहोत. तर मित्रांनो, बाकीचा आम्ही आता फुगे वगैरे लावतो. आता जेवण पण चालू आहे बघा. अर्ध जेवण झालेलं, डाळ वगैरे झालेली आहे. घ्या काय काढतात पनीरची भाजी, पनीर चालू आहे, पनीर फ्राय चालू आहे. तर मित्रांनो, परत तुमका पूर्ण जेवण झाला का दाखवणारच. आणि बटाट्याची भाजी आहे, सोललेली बटाट्याची बघा जेवणाची. पनीरची मटार. हे आचारी. तर मित्रांनो, तुम्हाला मगाशी दाखवलंय जेवण वगैरे चालू आहे, म्हणजे अर्ध जेवण झालेलं आणि आता पुरी काढून घेतल्या आणि ते पण दाखवतोयच. पण आता तुमका त्याबरोबर ह्या पण दाखवलंय की रांगोळी पण काढून सुरुवात केली. तर हे बघा, मगाशी आम्ही फुगे का लागत होता की फलटण बसली आहे मागे, पण ते फुगे फुटायला लागले म्हणून थोडा वेळ थांबलो. आता अर्धा 1 तास असताना आधी फुगे लावतो. तर चला परत आपण जेवण बघूया कितीचं झालं आणि त्याचबरोबर रांगोळी पण बघूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता पुरी यांचं काम चालू झालं. अगदी जोमात पुऱ्या काढतात. मित्रांनो, तुम्ही बघितलं असं पुरी वगैरे चालू आहेत. त्याचबरोबर आता रांगोळी पण झालेली आहे पूर्ण. अजून असं ना काढूची, अजून असं थोडं अजून तिकडे नावा लिहूची म्हणजे अजून रांगोळी अजून पूर्ण होऊ नाही. अर्ध्या सध्या गाड्यांचा प्रॉब्लेम आहे ना.
मित्रांनो आता रांगोळी काढून झालेली असा दाखवते बघा. सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. आणि आता त्याचबरोबर डेकोरेशन पण झालेलं, फुगे वगैरे लावून झालेले असतात. चला तर तुमका ता पण दाखवते. चला. सो मित्रांनो तुमका माहिती दाखवलंयच की रांगोळी पूर्ण झालेली आहे. आणि त्याचबरोबर तुमका सांगितलंय की आपण आता ह्या पण बघूया डेकोरेशन झालेला पूर्णतः. चला तुमका पूर्ण गेट पासून टेस्ट पर्यंत पूर्ण डेकोरेशन दाखवते. चला. फोटो तर दिला दिला ओके त्यांचा परत द्या, तुमचा परत तुमच्याकडे घ्या. भाऊजी एकमेकाचं नाव तुमच्याकडे यांच्याकडे ओके चला आता बाकी तुम्ही आता नमस्कार करून घेवा. श्रीमन महागणाधिपते नमः वस्त्रोपचाराते वस्त्रं समर्पयामि. श्रीमन महागणाधिपते नमः वस्त्रोपचाराते वस्त्रं समर्पयामि. श्रीमन महागणाधिपते नमः चंदनं समर्पयामि. चंदनं समर्पयामि. श्रीमन महागणाधिपते नमः श्रीखंड चंदनं समर्पयामि. श्रीमन महागणाधिपते नमः मल्ल्यादि श्रीमन महागणाधिपते नमः मल्ल्यादि तुलसी पुष्पं समर्पयामि. सेवन्तिका पुष्पं समर्पयामि. श्रीमन महागणाधिपते नमः हृदकालशो पुष्पं समर्पयामि. श्रीमन महागणाधिपतये नमो नमः.
जास्त आहे का तिकडे जाऊ दाखवलं ना तिकडे असं आहे का हा म्हणाले चला तर मित्रांनो आजचा आपण व्हिडिओ आहे थांबूया आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलाच असाल आणि तो व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर आमच्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण परत पुढच्या व्हिडिओत नक्की भेटाया.